Good morning student. In last lecture we learned some pricing method used by the firm. In today's lecture we learn some another pricing methods used by the firm. So the next is pricing of the multi-product. Many firms at present produce the variety of product. They do not confine themselves to one good as it is very risky. The goods sold by them may be substitute or the complementary goods. Firms which are producing car, refrigerator, washing machine, etc. have to decide the price of their product after taking into the account of number of factors. For example, Maruti Limited manufactures the variety of cars, each one having the own market segment. Certain products like air conditioner, music system, power windows, etc. are used by the all types of car manufactured by the Maruti Limited. While deciding about the price of one, the firm should consider the effect of price on the demand of other product. In the case of multi-product, demand interrelationship influence the pricing decision. The marginal revenue functions help the explain the relationship between the two product. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला प्राइसिंग कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजे प्राइसिंग ऑफ मल्टी प्रोडक्ट. म्हणजे जर समजा एखादी फर्म ही त्या ठिकाणी मल्टी प्रोडक्ट प्रोड्यूस करत असेल म्हणजे वेगळी प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस करत असेल मग त्यावेळेला प्रोडक्टची प्राइसिंग ही कशा पद्धतीने डिसाईड केली जाते त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे जर सध्या आपण जर पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की ज्या काही फर्म आहेत ते आपल्याला एकापेक्षा जास्त प्रोडक्ट व्हरायटी ऑफ प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस करताना दिसून येतात. कारण एकच प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस करणं हे त्या ठिकाणी जास्तीत जास्त रिस्की असलेलं आपल्याला दिसून येतं. कारण जर आपल्याकडे फक्त एकच प्रोडक्ट असेल तर मार्केटमध्ये आपल्याला टिकून राहणं हे खूप कठीण झालेलं दिसून येतं. त्यामुळे प्रत्येक फर्म ही आपल्याला व्हरायटी ऑफ प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस करताना आपल्याला दिसून येतात. परंतु जे काही प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस केले जातात ते इतर प्रोडक्टला म्हणजे आपण प्रोड्यूस केलेले जे काही इतर प्रोडक्ट असतात त्याला आपल्याला सबस्टिट्यूट किंवा कॉम्प्लिमेंटरी गुड्स आपल्याला असलेले दिसून येतात. म्हणजेच काही फर्म या ठिकाणी आपल्याला कार प्रोडक्शन करत असतात, रेफ्रिजरेटर प्रोडक्शन करत असतात, त्याचबरोबर वॉशिंग मशीन प्रोडक्शन करत असतात. परंतु त्यामध्ये आपल्याला व्हरायटी आपल्याला त्या ठिकाणी असलेली दिसून येते. म्हणजेच कारमध्ये वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी असेल, रेफ्रिजरेटरमध्ये व्हरायटी असेल, वॉशिंग मशीनमध्ये वेगवेगळी व्हरायटी असेल. अशा पद्धतीने व्हरायटी ऑफ प्रोडक्ट त्या ठिकाणी आपल्याला फर्म ह्या प्रोड्यूस करताना आपल्याला दिसून येतात. अशा प्रकारच्या ज्या काही फर्म आहेत त्या आपल्या प्रोडक्टची प्राईस ही त्या ठिकाणी वेगळे फॅक्टर त्या ठिकाणी विचार घेऊन त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक प्रोडक्टची प्राईस ही डिसाईड करताना दिसून येतात. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर मारुती लिमिटेड ही आपल्याला कार मॅन्युफॅक्चरिंग प्रोड्यूस करणारी फॅक्टरी आहे हे आपल्याला माहिती आहे. म्हणजेच मारुती लिमिटेडच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या कार ह्या त्या ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस केल्या जातात. त्याचबरोबर प्रत्येक कारला ठिकाणी स्वतःचं एक मार्केट सेगमेंटेशन आपल्या ठिकाणी असलेलं दिसून येतं. म्हणजेच प्रत्येक कारसाठी एक वेगळं सेपरेट असं मार्केट सेगमेंट त्या ठिकाणी असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर आपण सर्व मारुती कारची जर विचार केला किंवा मारुती लिमिटेडच्या माध्यमातून मॅन्युफॅक्चर केल्या जाणाऱ्या कारचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक कारमध्ये आपल्याला एअर कंडिशन असेल, त्याचबरोबर म्युझिक सिस्टम असेल, यासारख्या ज्या काही गोष्टी असतील त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक मारुती कारमध्ये त्या ठिकाणी असलेल्या दिसून येतात. मग त्या ठिकाणी मारुती लिमिटेड कंपनी आहे ही आपल्या कारची प्राईस डिसाईड करताना काय करते तर त्या ठिकाणी त्या प्रोडक्टच्या प्राईसचा आपल्या इतर प्रोडक्टवरती किती प्रमाणात इफेक्ट होणार आहे, त्याचा किती प्रमाणात आपल्या इतर प्रोडक्टच्या डिमांडवरती इफेक्ट होणार आहे त्याचा विचार करून त्या ठिकाणी आपल्याला त्या प्रोडक्टची प्राईस ही डिसाईड करते. म्हणजे जेणेकरून आपल्या इतर प्रोडक्टची जी काही डिमांड आहे ती कमी होणार नाही किंवा त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा इफेक्ट होणार नाही याचा विचार करून त्या ठिकाणी आपल्याला मारुती लिमिटेड ही प्रत्येक कारची आपल्याला प्राईस ही डिसाईड करताना दिसून येते. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की आपण ज्या वेळेला मल्टी प्रोडक्शन करणारी कंपनी असेल त्यावेळेला आणि ती कंपनी जेव्हा आपल्याला प्रत्येक प्रोडक्टची प्राईस डिसाईड करत असते त्यावेळेला जेव्हा डिमांड इंटर रिलेशनशिप असतं म्हणजेच प्रत्येक प्रोडक्टमधलं जे काही डिमांडचं इंटर रिलेशनशिप असतं ते आपल्याला प्रायझिंग डिसिजनवरती इफेक्ट करताना दिसून येतं. म्हणजेच प्रत्येक प्रोडक्टसाठी जी काही डिमांड असते फर्मच्या माध्यमातून प्रोड्यूस केल्या जाणाऱ्या प्रत्येक प्रोडक्टची जी काही डिमांड असते ती आपल्याला त्या प्रोडक्टच्या प्राईसवरती आपल्याला इफेक्ट करताना दिसून येते. तर ते मार्जिनल रिव्हेन्यूच्या माध्यमातून प्रत्येक फर्म ही त्या ठिकाणी आपले दोन प्रोडक्ट आहेत त्यांच्यामधलं कशा पद्धतीने रिलेशनशिप आहे ते एक्सप्लेन करण्यासाठी आपल्याला मदत होताना दिसून येते. म्हणजेच मार्जिनल रिव्हेन्यूच्या माध्यमातून प्रत्येक फर्म ही आपल्याला त्या ठिकाणी आपल्या दोन प्रोडक्टमध्ये कशा पद्धतीचं रिलेशनशिप आहे ते आपल्याला त्या ठिकाणी आयडेंटिफाय करताना दिसून येते व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोडक्टची प्राईस ही डिसाईड करताना दिसून येते. मग ते कशा पद्धतीने आयडेंटिफाय केलं जातं ते आपल्याला पुढे दिले आहे ते आपण आता पुढे पाहणार आहोत. Let us suppose the firm produce two products X and Y. The marginal revenue functions of those goods will be MRX is equal to delta TRX divided by delta Q plus delta TRY divided by delta QX, and MRY is equal to delta TRY divided by delta QY plus delta TRX divided by delta QY. Here the X and Y refers to the two goods. Marginal revenue of the product has two components, namely change in the total revenue due to the change in the sale of product and change in the revenue due to change in the sale of other product. The second term in the right hand side
side of the equation measures the change in the total revenue of the one product due to the change in the sale of other product. For example, in equation 1, the expression delta TRY divided by delta QX refers to the change in the total revenue of the firm from the product Y due to the sale of an additional unit of X. If the second term on the right hand side of the equation is positive, then it implies that the goods are complementary to each other. In this case, increased sales of one good will be lead to the increased sale of the other also. In the case second term in the equation is negative, it implies that the goods are substituted for each other. The increased sales of one will lead to the reduction in the demand for the other. त्या ठिकाणी आपल्याला एक एक्झाम्पल दिले, त्याच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी मार्जिनल रिव्हेन्यूच्या माध्यमातून त्या ठिकाणी दोन प्रोडक्टमधलं रिलेशनशिप हे कशा पद्धतीने आयडेंटिफाय केलं जातं ते आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सांगितलं की एक फर्म आहे ती आपल्याला दोन प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस करते, त्यामध्ये नाव आहेत एक्स आणि वाय, ही आपल्याला दोन प्रोडक्ट्स त्या ठिकाणी प्रोड्यूस करते. तर त्यांचं मार्जिनल रिव्हेन्यू फंक्शन्स हे पुढील प्रमाणे आहे. त्यामध्ये आपल्याला फर्स्ट फंक्शन दिले ते म्हणजे MRX मार्जिनल रिव्हेन्यू एक्स इज इक्वल टू डेल्टा TR टोटल रिव्हेन्यू एक्स डिवायडेड बाय डेल्टा QX प्लस डेल्टा TRY डिवायडेड बाय डेल्टा QX अशा पद्धतीने फर्स्ट इक्वेशन दिले. आणि सेकंड इक्वेशन MRY मार्जिनल रिव्हेन्यू Y इज इक्वल टू डेल्टा TRY डिवायडेड बाय डेल्टा QY प्लस डेल्टा TRX डिवायडेड बाय डेल्टा QY अशा पद्धतीने आपल्याला दोन इक्वेशन दिलेली आहेत. त्यामध्ये आपल्याला एक्स आणि वाय ही त्या ठिकाणी आपल्याला दोन प्रोडक्ट ही त्या ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेली दिसून येतात. त्याचबरोबर मार्जिनल रिव्हेन्यूमध्ये आपण म्हणजेच प्रोडक्टच्या मार्जिनल रिव्हेन्यूमध्ये आपल्याला दोन कॉम्पोनंट दिलेले दिसून येतात. त्यामध्ये फर्स्ट कॉम्पोनंटमध्ये आपल्याला सांगितलं आहे की ज्या वेळेला एका प्रोडक्टचा आपण सेल करतो त्यावेळेला आपल्याला टोटल प्रोडक्ट रिव्हेन्यूमध्ये काही प्रमाणात चेंज झालेला दिसून येतो. आणि ज्या वेळेला इतर प्रोडक्टच्या सेलमध्ये आपल्याला सेल होतो, म्हणजेच इतर प्रोडक्टचा ज्या वेळेला सेल होतो त्यावेळेला एका प्रोडक्टच्या एका प्रोडक्टच्या रिव्हेन्यूमध्ये आपल्याला चेंज झालेला दिसून येतो. अशा पद्धतीचं रिलेशनशिप हे ठिकाणी आपल्याला मार्जिनल रिव्ह्यूच्या माध्यमातून एक्सप्लेन केलेलं दिसून येतं. आणि सेकंड टर्ममध्ये आपल्याला सांगितलं आहे की इतर प्रोडक्टच्या डिमांडमध्ये चेंज झाल्यामुळे किंवा इतर प्रोडक्टच्या सेलमध्ये चेंज झाल्यामुळे आपल्याला एका प्रोडक्टचा जो काही टोटल रिव्हेन्यू आहे तो आपल्याला ठिकाणी चेंज झालेला दिसून येतो. हे आपल्याला इक्वेशनच्या राईट हँड साईडच्या इक्वेशनमधून आपल्याला ठिकाणी रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. म्हणजे दिलेल्या इक्वेशनच्या राईट हँड साईड आहे त्याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं की जे काही एका प्रोडक्टच्या इतर प्रोडक्टच्या सेलमध्ये चेंज झाल्यामुळे आपल्याला एका प्रोडक्टपासून मिळणारा जो काही टोटल रिव्हेन्यू आहे त्याच्यामध्ये आपल्याला चेंज झालेला दिसून येतो. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर इक्वेशन 1चा जर आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की त्याच्या माध्यमातून आपल्याला एक्सप्रेस केले की डेल्टा TRY डिवायडेड बाय डेल्टा QX याच्या माध्यमातून आपल्याला चेंज कशा पद्धतीने रिप्रेझेंट केलेला आहे. तर ज्या वेळेला आपण एक्सची ॲडिशनल कमोडिटी त्या ठिकाणी सेल करतो किंवा एक्सचं एक ॲडिशनल युनिट त्या ठिकाणी सेल करतो त्याचा इफेक्ट हा त्या ठिकाणी वाय प्रोडक्टच्या टोटल रिव्हेन्यूवरती झालेला दिसून येतो. हे आपल्या ठिकाणी इक्वेशन 1मध्ये डेल्टा TRY डिवायडेड बाय डेल्टा QXच्या माध्यमातून आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. आणि जर समजा सेकंड टर्ममध्ये आपल्याला दिल्याप्रमाणे जर त्या ठिकाणी इक्वेशनची राईट हँड साईड ही जर त्या ठिकाणी पॉझिटिव्ह असेल, म्हणजेच इक्वेशनच्या राईट हँड साईडला दिलेले जे काही फॉर्म्युला आहेत किंवा इक्वेशन आहे ते जर त्याचं सॉल्युशन आयडेंटिफाय करायचं तर ती साईड जर आपल्याला पॉझिटिव्ह दिसत असेल, त्याच्या व्हॅल्यू जर पॉझिटिव्ह आल्या तर त्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की प्रोडक्टचं रिलेशनशिप आहे ते आपल्याला कॉम्प्लिमेंटरी इच अदर असलेलं दिसून येतं. म्हणजे दोन्ही प्रोडक्ट हे आपले एकमेकाला कॉम्प्लिमेंटरी असलेले दिसून येतात. आणि जर समजा त्या ठिकाणी राईट हँड साईडची जर व्हॅल्यू ही त्या ठिकाणी निगेटिव्ह असेल तर त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्ट हे त्या ठिकाणी एकमेकाला क्लोज सबस्टिट्यूट असलेले दिसून येतात. म्हणजेच ते दोन्ही प्रोडक्ट जर त्या ठिकाणी इक्वेशनमध्ये राईट हँड साईडच्या इक्वेशनची व्हॅल्यू जर त्या ठिकाणी निगेटिव्ह आली तर ते दोन्ही प्रोडक्ट हे त्या ठिकाणी एकमेकाला सबस्टिट्यूट असलेले दिसून येतात. आणि ज्या वेळेला प्रोडक्ट हे एकमेकाला कॉम्प्लिमेंटरी असतात त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की ज्या वेळेला एका प्रोडक्टची सेल हा इन्क्रीज होतो त्यावेळेला दुसऱ्या प्रोडक्टचा किंवा इतर जे काही प्रोडक्ट असतील त्याचा सेल देखील आपल्याला इन्क्रीज झालेला दिसून येतो. आणि ज्या वेळेला प्रोडक्ट हे एकमेकाला क्लोज सबस्टिट्यूट असतात किंवा एकमेकाला सबस्टिट्यूट असतात त्यावेळेला एका प्रोडक्टचा सेल वाढल्यामुळे इतर प्रोडक्टचा जो काही सेल आहे तो आपल्याला रिड्यूस झालेला दिसून येतो. अशा प्रकारचं रिलेशनशिप हे त्या ठिकाणी आपल्याला इक्वेशनच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेलं आपल्याला दिसून येतं. मल्टीप्रोडक्ट प्राइसिंग कॅन बी एक्सप्लेन विथ द हेल्प ऑफ द फॉलोइंग डायग्राम. Let us assume that there is a three product X, Y and Z. The profit of the firm will be maximum when the marginal revenue X is equal to marginal revenue Y is equal to marginal revenue Z is equal to marginal cost. The respective average revenue curve are ARX, ARY and ARZ and the CMC is the combined marginal cost curve. In the above diagram, DX, DY and DZ are the demand curve or the average revenue curve. MRX, MRY and MRZ are the corresponding marginal revenue curve. The firm is in equilibrium when the profit are maximum.
The equilibrium is attained at that point where the marginal revenue X is equal to marginal revenue Y is equal to marginal revenue Z is equal to marginal cost. This is indicates that at point EX, EY and EZ where the equal marginal revenue curve cross the marginal revenue X, marginal revenue Y and marginal revenue Z curves. The firm would produce OQ1 of quantity X and sell it at OP1 price. It will produce the Q1, Q2 of Y and the price will be OP2, while the quantity of Z will be Q2Q at OP price. It is clear from the figure that the successive demand curve are more elastic and the price become lower while the marginal cost is higher. For each of the product, the price is fixed in such a way that the total profit of the firm is maximized. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला डायग्रामच्या माध्यमातून त्या ठिकाणी मल्टिपल प्राइसिंग कशा पद्धतीने डिसाईड केलं जातं ते आपल्याला एक्सप्लेन केलेले आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला एक्झाम्पल या ठिकाणी दिले. त्यामध्ये सांगितले की एक फर्म जी आहे त्या ठिकाणी आपल्याला 3 प्रोडक्ट ही प्रोड्यूस करताना दिसून येते. त्यामध्ये प्रोडक्ट एक्स, प्रोडक्ट वाय आणि प्रोडक्ट झेड अशा पद्धतीने 3 प्रोडक्ट ही आपल्याला ठिकाणी प्रोड्यूस करताना दिसून येते. आणि प्रोडक्टचं जास्तीत जास्त प्रॉफिट म्हणजेच मॅक्झिमम प्रॉफिट हे कधी असतं तर जेव्हा मार्जिनल रिव्हेन्यू एक्स इज इक्वल टू मार्जिनल रिव्हेन्यू वाय इज इक्वल टू मार्जिनल रिव्हेन्यू झेड इज इक्वल टू मार्जिनल कॉस्ट. म्हणजे या सर्व गोष्टी ज्या वेळेला इक्वल असतील, मार्जिनल रिव्हेन्यू तिन्ही प्रोडक्टचा आणि मार्जिनल कॉस्ट ही ज्या वेळेला इक्वल असेल त्यावेळेलाच आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट हा ठिकाणी फर्मला झालेला दिसून येतो. जर दिलेल्या डायग्राममध्ये आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की 14.6 या डायग्राममध्ये आपण पाहिलं तर लक्षात येईल की DX, DY आणि DZ याच्या माध्यमातून आपल्याला तिन्ही प्रोडक्टचं त्या ठिकाणी डिमांड कर त्याचबरोबर ॲव्हरेज रिव्हेन्यू कर हे त्या ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेले दिसून येतात. त्याचबरोबर MRX, MRY, MRZच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक प्रोडक्टच्या त्या ठिकाणी मार्जिनल रिव्हेन्यू कर हा त्या ठिकाणी रिप्रेझेंट केलेला दिसून येतो. तर ज्या फर्म ही इक्विलिब्रियम कधी असते तर ज्यावेळेला जास्तीत जास्त प्रॉफिट त्या ठिकाणी फर्मला होत असतो त्यावेळेला ती फर्म त्या ठिकाणी आपल्याला इक्विलिब्रियम असलेली दिसून येते. तर फर्म इक्विलिब्रियम पॉईंट कधी अटेंड करते ज्यावेळेला मार्जिनल रिव्हेन्यू तिन्ही प्रोडक्टचा आणि मार्जिनल कॉस्ट ही ज्यावेळेला इक्वल असते त्यावेळेला इक्विलिब्रियम पॉईंट ही आपल्याला रिप्रेझेंट करताना दिसून येते. फर्म ही इक्विलिब्रियम असताना दिसून येते. तर डायग्राममध्ये आपण पाहिलं तर आपल्याला EX, EY आणि EZ या पॉईंटवरती आपल्याला फर्म ही तिन्ही प्रोडक्टच्या माध्यमातून इक्विलिब्रियम असलेली दिसून येते. त्याचबरोबर इक्वल मार्जिनल रिव्हेन्यू कर हा देखील त्या ठिकाणी मार्जिनल रिव्हेन्यू एक्स, मार्जिनल रिव्हेन्यू वाय आणि मार्जिनल रिव्हेन्यू झेड या करला त्या ठिकाणी क्रॉस केलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच त्यावरून आपल्या लक्षात येईल की फर्म ही त्या ठिकाणी EX आणि EY आणि EZ या 3 पॉईंटवरती आपल्याला इक्विलिब्रियम असलेली दिसून येते त्या प्रोडक्टसाठी. त्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं की फर्म ही त्या ठिकाणी OQ1 लेवलचा आउटपुट प्रोडक्ट एक्ससाठी आपल्याला घेताना दिसून येतं. म्हणजेच प्रोडक्ट एक्सचं क्वांटिटी ही त्या ठिकाणी OQ1 पर्यंत क्वांटिटी ही आउटपुट केलेली आपल्याला दिसून येते, प्रोड्यूस केलेली आपल्याला दिसून येते आणि त्याची प्राईस ही OP1 पर्यंत ते आपल्याला प्रोडक्ट सेल केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर OQ1 ते OQ2 पर्यंतचं आउटपुट हे त्या ठिकाणी वाय प्रोडक्टचं आपल्याला घेतलेलं दिसून येतं आणि त्याची प्राईस ही OP2 पर्यंत आपल्याला प्राईस असलेली दिसून येते. आणि त्याच वेळेला झेड जे प्रोडक्ट आहे ते आपल्याला OQ2 ते Q पर्यंत Q2 ते Q पर्यंत आपल्याला त्या ठिकाणी प्रोडक्ट हे प्रोड्यूस केलेलं दिसून येतं झेड प्रोडक्टचं आणि त्याची प्राईस ही त्या ठिकाणी आपल्याला OP असलेली दिसून येते. अशा पद्धतीने आपल्याला ठिकाणी फर्म ही त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक प्रोडक्टची प्राईस आणि प्रोडक्शन क्वांटिटी हे डिसाईड करताना आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर दिलेल्या डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला क्लिअरली रिप्रेझेंट होतं की त्या ठिकाणी आपल्याला जे काही डिमांड कर दिलेले आहेत ते आपल्याला मोर इलॅस्टिक असलेले दिसून येतात. त्याचबरोबर प्राईस देखील आपल्याला ठिकाणी लोअर असलेली दिसून येते. त्या माध्यमातून फर्म ही आपल्याला ठिकाणी प्रोडक्टचा आउटपुट त्याचबरोबर आपल्याला प्रोडक्टची प्राईस ही अशा पद्धतीने फिक्स करताना दिसून येते ज्याच्या माध्यमातून जो काही फर्मला जो काही टोटल प्रॉफिट होणार आहे तो आपल्याला जास्तीत जास्त कशा पद्धतीने करून घेता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करून घेताना दिसून येते. अशा पद्धतीने मल्टिपल प्रोडक्टची प्राइसिंग ही त्या ठिकाणी आपल्याला फर्म ही डिसाईड करताना दिसून येते. म्हणजेच मार्जिनल रिव्हेन्यूच्या माध्यमातून फर्म ही त्या ठिकाणी आपल्याला आपली जी काही मल्टिपल प्रोडक्ट प्राइसिंग आहे ती आपल्याला डिसाईड करताना दिसून येते.